नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर। तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। आज आपण बघणार आहोत वर्ग 12वी विषय राज्यशास्त्र, त्यावर आधारित सराव पेपर। वेळ 3 तास आणि गुण 80। सूचना: सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य। उजवीकडील पूर्ण अंक गुण दर्शवितात। प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावर करावा। सूचना यासाठी दिली आहेत की आपण पेपर खूप अभ्यास करून लिहिलेला असतो, परंतु तो चेक करणाऱ्याला सोपा जावा, त्यामुळे तसेच आपल्यालाही जास्तीत जास्त गुण मिळण्यासाठी आवश्यक असते। ही आपली नमुना प्रश्नपत्रिका आहे। तर बघा, प्रश्न पहिला आहे 20 गुणांसाठी। त्यामध्ये अ ब क ड ई असे वेगवेगळे उपप्रश्न आहेत। तर प्रश्न पहिला अ आहे, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा। या प्रश्नासाठी 5 गुण आहेत। त्यामध्ये पहिलं विधान आहे, अशी कंपनी जिथे एका राष्ट्रात मुख्यालय असते परंतु ती अनेक देशात कार्यरत असते अशा कंपनीला रिकामी जागा म्हणतात। पर्याय: बहुराष्ट्रीय कंपनी, ट्रान्स नॅशनल कॉर्पोरेशन, सेवा क्षेत्र, राष्ट्रीय कंपनी। हे पर्याय आहेत। त्यामधला एक पर्याय निवडायचा आहे आणि दिलेलं विधान लिहून त्यासमोर उत्तर लिहायचं आहे। वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये आपल्याला फक्त उत्तर लिहून मार्क मिळणार नाही। मोठे जे प्रश्न आहेत, दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये आपल्याला प्रश्नाचा क्रमांक टाकून उत्तर लिहायचं आहे, परंतु वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये तो प्रश्न लिहायचा आहे आणि त्यासमोर उत्तर लिहायचं आहे। आता दुसरं विधान आहे, सन रिकामी जागा मध्ये संयुक्त राष्ट्रांचे स्त्रियांसाठीचे दशक सुरू झाले। पर्याय: 1975, 1976, 1977 आणि 1978। विधान तिसरा आहे, 2008 साली भारताने नागरी आण्विक सहकार्य करार रिकामी जागा बरोबर केला। पर्याय: रशिया, चीन, अमेरिका, जपान। चौथं विधान आहे, 1961 साली पहिली रिकामी जागा परिषद घेण्यात आली। पर्याय: राष्ट्रीय एकता, राष्ट्रीय एकात्मता, संविधानिक, राष्ट्रीय लोकशाही। पाचवं विधान आहे, भारत पाकिस्तान दरम्यान 1999 साली रिकामी जागा शांतता करार झाला। पर्याय: सिमला, लाहोर, अमृतसर, कराची। अशा प्रकारे आपल्याला 5 विधाने दिली आहेत आणि प्रत्येक विधानाला 1 मार्क आहे, त्यामुळे आपले मार्क जास्तीत जास्त कव्हर करण्यासाठी हा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे। यामध्ये एकही विधान किंवा एकही पर्याय न चुकता आपल्याला उत्तर लिहायचे आहे। प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा। यासाठी गुण आहेत 3। परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न काळजीपूर्वक वाचणे आवश्यक आहे। चुकीची जोडी फक्त ओळखायची आहे का? नाही, तर ती दुरुस्त करून सुद्धा इथं पुन्हा लिहायची आहे। आता यामध्ये पहिले आहे, अ गटात आहे सिलान, ब्रह्मदेश, पूर्व पाकिस्तान। ब गटात आहे श्रीलंका, इंडोनेशिया आणि बांगलादेश। हा पहिला गट आहे। या गटामधून चुकीची जोडी ओळखायची आहे आणि जी चुकीची जोडी असली त्याला ती दुरुस्त करून लिहायची आहे। यामध्ये दुसरं आहे, अ गटात आहे तालिबानी, बोको हराम, लिट्टे। ब गटात आहे अफगाणिस्तान, नायजेरिया, नेपाळ। यामध्ये सुद्धा तसंच करायचं आहे, चुकीची जोडी ओळखायची आहे आणि उत्तर दुरुस्त करून लिहायची आहे। आता तिसरं आहे यामध्ये, WHO जागतिक व्यापाराचे नियंत्रण। अ गटात आहे WHO, ॲमनेस्टी, ग्रीन पीस। आणि ब गटात आहे जागतिक व्यापाराचे नियंत्रण, मानवी हक्काची जपवणूक, सांस्कृतिक हक्काचे संरक्षण। अशा प्रकारे आपल्याला ज्या काही जोड्या दिलेल्या असतील त्यामध्ये प्रत्येक 3 गट दिलेले आहे, त्यामध्ये प्रत्येक गटातील 1 चुकीची जोडी ओळखायची आहे आणि ती दुरुस्त करून लिहायची आहे। प्रत्येक 1 गटासाठी 1 गुण आहे। आता प्रश्न पहिल्यामध्ये क आहे, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा। गुण आहेत 4। आता पहिल्या आयत्यामध्ये, 1950च्या दशकाच्या अखेरीस भारत आणि चीन यांच्यातील संबंध ताणले जाण्यास सुरुवात झाली। कारण: पर्याय: अ दोन्ही देशातील सीमावाद, ब रशियाचे विघटन झाले,
क चीन आणि अमेरिकेची मैत्री झाली। यामध्ये आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे, संपूर्ण विधान लिहायचं आहे आणि त्यासमोर जो काही योग्य पर्याय आहे तो उत्तर म्हणून लिहायचा आहे, त्याखाली अंडरलाईन करायची आहे व्यवस्थित। पेपराचं खूप सारं डेकोरेशन करायचं नाही, परंतु ज्या ठिकाणी आकृतीची अंडरलाईनची गरज आहे ते करणं सुद्धा महत्त्वाचं आहे। आता दुसरा प्रश्न आहे, आय ओ आर ए ची स्थापना 1997 मध्ये झाली, कारण पर्याय भारताचा जागतिक दृष्टिकोन 1997 नंतर बदलला। ब भारताच्या परराष्ट्र धोरणात 1995 मध्ये आमूलाग्र बदल झाले। क आंतरराष्ट्रीय व्यवस्थेत जे बदल झाले त्यासाठी हिंदी महासागर क्षेत्राच्या विकासासाठी सामायिक व्यासपीठ तयार करणे या उद्देशासाठी। अशा प्रकारे आपल्याला पर्याय दिलेले आहेत, वर्षाप्रमाणेच याचं सुद्धा उत्तर लिहायचं आहे। आता यामध्ये तिसरा आहे, आसाममध्ये प्रादेशिक विकासाची मागणी पुढे आली, कारण आसामला भारतातील प्रगत राज्याचा मान हवा होता। प्रादेशिक विकासाची कमतरता आणि संसाधनांचा इतरत्र केलेला वापर आणि क आहे तेथे शिक्षणाचा अभाव होता। अशा प्रकारे आपल्याला योग्य पर्याय निवडून उत्तर लिहायचं आहे। यामध्ये आता चौथं विधान आहे, 1990 दशकापूर्वी भारतात भांडवली गुंतवणुकीचा मुक्त संचार क्वचित होता, कारण पर्याय अ त्या काही सरकारी नियमांचे अडथळे होते, ब भारत हा विकसित देश होता, क भारताने जागतिकीकरणाचा स्वीकार केला होता। ही आहेत आपल्याला योग्य पर्याय निवडून उत्तर लिहिण्यासाठी दिलेली विधाने। यासाठी प्रत्येक विधानाला एक गुण आहे, अशी चार विधाने आहेत, म्हणजे योग्य पर्याय निवडून लिहिल्यास आपल्याला चार पैकी चार गुण मिळू शकतात। प्रश्न पहिल्यामध्ये ड आहे, दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा, यासाठी गुण आहेत चार। आता खाली काही विधाने दिली आहेत, त्या विधानाला अनुसरून त्याला समर्पक संकल्पना लिहायची आहे किंवा त्या विधानाला थोडक्यात काय म्हणतात त्याचा अर्थ लिहायचा आहे। आता त्यामध्ये पहिलं विधान आहे, वैयक्तिक स्वातंत्र्याला महत्त्वाचे स्थान देणारा लोकशाहीचा प्रकार। वैयक्तिक स्वातंत्र्याला महत्त्वाचे स्थान देणारा लोकशाहीचा कोणता प्रकार आहे तो त्यासाठी समर्पक संकल्पना राहील, ती त्या ठिकाणी लिहायची आहे। दुसरं विधान आहे, अशी क्रांती जिला फेसबुक क्रांती असे देखील म्हटले जाते। तिसरं विधान आहे, लोकांचा राज्याच्या निर्णय प्रक्रियेतील सहभाग। आणि चौथं विधान आहे, असे युद्धतंत्र ज्यात हल्ला करण्याची व हिंसाचाराची निश्चित अशी पद्धत नसते। अशी विधाने आहेत, या विधानाला समर्पक संकल्पना आपल्याला लिहायची आहे। आता प्रश्न पहिल्यामध्ये ई आहे, तो सुद्धा चार मार्क्ससाठी आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा। त्यामध्ये पहिला आहे पाकिस्तान, म्यानमार, नेपाळ, रशिया। दुसरा आहे दहशतवाद, नक्षलवाद, राष्ट्रवाद, उग्रवाद। चौथा आहे मोबाईल, सॅटेलाईट, इंटरनेट, ग्रामोफोन। आणि चौथा आहे एस्टोनिया, सर्बिया, बोस्निया, स्लोव्हेनिया। अशा प्रकारे आपल्याला शब्द येतील, त्या शब्दातून किंवा त्या गटातून, एक प्रत्येक गट असेल त्या एका गटातला आपल्याला वेगळा शब्द निवडून लिहायचा आहे। काही कारणास्तव असतो किंवा काही कशाचं उदाहरण असते, काही नसते, हे अनुसरून आपल्याला तो वेगळा शब्द ओळखायचा आहे आणि लिहायचा आहे। आपण व्यवस्थित अभ्यास केलेला आहे, काळजीपूर्वक पेपर सोडवणे आवश्यक आहे। अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला 20 मार्कासाठी आहे, त्यामध्ये अ 5 मार्कासाठी, ब 3 मार्कसाठी, क 4 मार्कसाठी, ड 4 मार्कसाठी आणि ई 4 मार्कसाठी, असा 20 मार्काचा हा प्रश्न आपण कव्हर करू शकतो। आता प्रश्न दुसरा आहे, त्याला एकूण 9 गुण आहेत, तो अ आणि ब या विभागामध्ये विभागलेला आहे। त्यामध्ये प्रश्न दुसरा अ आहे, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा, त्यासाठी 4 गुण आहेत। हे संकल्पना चित्र पूर्ण केल्यानंतर आपल्याला 4 गुण मिळू शकतात। हे अतिशय कमी शब्दात लिहिण्यासाठी, छानपैकी मार्क मिळण्यासाठी महत्त्वपूर्ण प्रश्न आहे। प्रश्न आहे सुशासनाची मूल्ये, आणि त्यासमोर 4 लाईन ओढून देतील किंवा 4 चौकोन लिहितील, आपण हा प्रश्न आकृतीच्या स्वरूपात छानपैकी लिहू शकतो। सुशासनाची मूल्ये ही 5, 6, 7 किती असतील, परंतु या ठिकाणी आपल्याला किती लिहाय सांगितली हे त्या लाईनवरून किंवा त्या चौकोनावरून आपल्याला लक्षात येते। या ठिकाणी आपल्याला 4 सुशासनाची मूल्य लिहायची आहेत।
आता प्रश्न दुसरा आहे, खालील नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणतीही 3, त्यासाठी गुण किती आहे 5। नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा हा प्रश्न सुद्धा आपल्याला सॉल्व करण्यासाठी खूप सोपा आहे, कारण जे काही प्रश्न आले आहेत त्या प्रश्नाची उत्तरे ही त्या नकाशामध्ये शोधून आपल्याला लिहायची असतात। या ठिकाणी आपल्याला शेंगेन क्षेत्र असलेला नकाशा दिला आहे, त्यामध्ये काही सूची दिलेल्या असतात, त्या सूची आपल्याला व्यवस्थित बघणे आवश्यक आहे। बघा, शेंगेन आणि युरोपियन युनियनचे सदस्य असलेला पिवळ्या रंगाची सूची आहे, म्हणजे जे काही देश आहेत ते काय आहेत, शेंगेन आणि युरोपियन युनियनचे सदस्य आहेत। आता दुसरा थोडासा कथ्था कलर दिला आहे, ते काय आहे, शेंगेनचे सदस्य नसलेले युरोपियन युनियनचे सदस्य आहेत। आणि शेवटचा डार्क कथ्था रंग आहे, तो आहे युरोपियन युनियनचे सदस्य नसलेले शेंगेनचे सदस्य। अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित रंगाचा इथे छानपैकी फायदा होऊ शकतो। आता या नकाशावर आधारित पहिला प्रश्न आहे, शेंगेन आणि युरोपियन युनियनच्या 2 सदस्य राष्ट्रांची नावे लिहा। शेंगेन आणि युरोपियन युनियनच्या 2 सदस्य राज्यांची नावे लिहा। दुसरा प्रश्न आहे, शेंगेनचे सदस्य नसलेले परंतु युरोपियन युनियनचे सदस्य असलेल्या 2 राज्यांची नावे लिहा। तिसरा प्रश्न आहे, युरोपियन युनियनचे सदस्य नसलेले व शेंगेनचे सदस्य असलेल्या 1 देशाचे नाव लिहा। यामध्ये आपल्याला 5 गुण आहेत, त्यामध्ये पहिल्या याच्यामध्ये आपल्याला 2 नावे लिहाय सांगितली, त्यासाठी 2 गुण मिळू शकतात। दुसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा 2 नावे लिहाय सांगितली, त्यासाठी 2 गुण मिळतात। आणि तिसरा आहे, त्यामध्ये 1 नाव लिहायचं आहे, 1 गुण मिळू शकतो। अशा प्रकारे आपण इथे 5 गुण कव्हर करू शकतो। अशा प्रकारे हा प्रश्न दुसरा आहे, अ आणि ब विभाग, अ आणि ब प्रश्नामध्ये विभागलेला, अतिशय कमी शब्दात कमी वेळेमध्ये कव्हर होणारा हा प्रश्न आणि जास्तीत जास्त गुण देणारा। आता प्रश्न तिसरा आहे, खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा, त्यामध्ये कोणती 5 लिहायचे आहेत, 7 आपल्याला प्रश्न दिलेले असतात त्यापैकी 5 लिहायचे आहे, त्यासाठी गुण आहेत 10। प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण आहेत, आपण गुणाच्या हिशोबाने किंवा गुणाचा अंदाज घेऊन प्रश्नाचं लांबी वाढवायची आहे। आपल्याला 2 गुणासाठी प्रश्न आहे आणि आपल्याला त्या प्रश्नाची खूप सारी इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे, म्हणून खूप सारं लिहायचं नाही, किंवा आपल्याला काही येत नाही म्हणून एका लाईनमध्ये 2 गुणासाठी प्रश्नाचे उत्तर लिहायचे नाही, तर व्यवस्थित ते उत्तर आपल्याला लिहायचं आहे। आता हे 2 गुणासाठी आहे, तर कमीत कमी आपलं अर्धा पेज उत्तर असलं पाहिजे। आता पहिला प्रश्न आहे, राजकीय कार्यकारी प्रमुखाविरोधात लोक आयुक्त चौकशी करू शकतात, यामध्ये दुसरा प्रश्न आहे, जॉर्ज बुश यांनी सत्तेचे विभाजन हार्ड पॉवर आणि सॉफ्ट पॉवर मध्ये केले, तिसरा प्रश्न आहे, 1990च्या दशकाच्या शेवटी भारत रशिया संबंधातील तणाव वाढू लागला, चौथा प्रश्न आहे, जागतिकीकरणाने बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना आणली, पाचवा प्रश्न आहे, भारताची समाजवादी संकल्पना खाजगी क्षेत्राला प्रोत्साहन देते, सहावा प्रश्न आहे, नक्षलवादी चळवळ उजवी उग्रवादी आहे, सातवा प्रश्न आहे, आधुनिक दहशतवाद हा मुख्यतः सरकारी संस्थांना लक्ष्य करतो। अशा प्रकारे हे 2 मार्क्ससाठी आपल्याला 7 प्रश्न दिलेले असतात, त्यापैकी 5 लिहायचे असतात। आता बऱ्याच जणांना वाटते की हे असेच प्रश्न आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये विचारले जातात, परंतु यामधील काही प्रश्न बोर्ड परीक्षेमध्ये येऊ शकतात, परंतु ही संभाव्य प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे हे आपल्याला सराव म्हणून उत्तरं लिहिण्यासाठी उपयुक्त आहे। आपला बराचसा अभ्यास यामुळे होतो म्हणून पूर्णपणे बोर्ड परीक्षेमध्ये हेच प्रश्न येतात असे नाही, परंतु यापैकी प्रश्न येऊ शकतात। आता प्रश्न चौथा आहे, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा, 5 विधाने किंवा 5 प्रश्न आपल्याला दिलेले असतात, त्यापैकी 3 लिहायचे असतात, त्यासाठी गुण आहेत 9, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला किती गुण आहेत 3, त्यासाठी आपल्याला 4 किंवा 5 मुद्दे लिहायचे आहेत। तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, बहुध्रुवीयता आणि प्रादेशिकता, दुसरा आहे, जागतिकीकरण आणि भांडवली गुंतवणूक, तिसरा आहे, मानसिक परिणाम आणि राष्ट्रीय एकात्मता, चौथा आहे, भारत आणि हिमालयीन राजवटी, पाचवा आहे, महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास, यापैकी आपल्याला 3 लिहायचे आहे। हे आपलं फरक स्पष्ट करण्यासारखा प्रश्न आहे, व्यवस्थित मुद्देसूद काळजीपूर्वक लिहायचं आहे। प्रत्येक प्रश्न आपल्याला नवीन पानावर
सुरुवात करायचं आहे. आता प्रश्न चौथा आपल्या ठिकाणी उत्तर लिहून झाले आहे आणि खाली काही पेज आपलं रिकाम आहे, तरीही प्रश्न पाचवा त्या पेजवर सुरू न करता नवीन पेजवर सुरू करायचं आहे. आता प्रश्न पाचवा आहे, खालील विषयावर तुमचे मत 25 ते 30 शब्दात मांडा. कोणतीही 3. या ठिकाणी 5 प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी 3 लिहायचे आहेत, त्यासाठी गुण दिले आहेत 12, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 4 गुण आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, प्रदूषण रोखण्यासाठी कोणतेही 2 उपाय सुचवा. आता हा प्रश्न लिहिताना आपल्याला पुस्तकाचा किंवा अभ्यासात आपण जे काही पाठांतर केलं आहे, जे काही समजून घेतलं आहे, ते न लिहिता आपल्याला त्या प्रश्नाविषयी काय वाटते ते आपण लिहू शकतो. प्रदूषण रोखण्यासाठी कोणतेही 2 उपाय सुचवा, हे आपण आपल्या मनाने सुद्धा लिहू शकतो. आता दुसरा प्रश्न आहे, सध्याच्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीकडे पाहता अलिप्तवादी चळवळ अजूनही महत्त्वपूर्ण आहे असे तुम्हाला वाटते का? चर्चा करा. आपल्याला असं वाटते का? वाटत असेल तर हो किंवा नाही. जरी उत्तर हो असेल आणि आपल्याला वाटत नसेल नाही, तरी आपण तसं लिहिलं तरी चालते, तरीही आपल्याला गुण मिळू शकतात. आणि चर्चा करा, या ठिकाणी चर्चा करा म्हणजे आपल्याला पेपर चालू असताना चर्चा करता येणार नाही, ते आपल्याला उत्तराच्या स्वरूपात लिहायचं आहे. प्रश्न तिसरा आहे, शांतता स्थैर्य राष्ट्राच्या प्रगतीसाठी आवश्यक आहेत, चर्चा करा. या प्रश्नाचं उत्तर देखील आपण आपल्या स्वतःच्या मनानुसार लिहू शकतो. प्रश्न चौथा आहे, जागतिकीकरणाचा कृषी क्षेत्रावर झालेला परिणामाबाबत तुमचे मत नोंदवा. पाचवा प्रश्न आहे, पारदर्शकता हे सुशासनासाठी महत्त्वाचे मूल्य आहे, ते स्पष्ट करा. अशा प्रकारे प्रश्न पाचवा आहे. आता प्रश्न सहावा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे 80 ते 100 शब्दात लिहा, कोणतेही 2. या ठिकाणी 4 प्रश्न दिले आहेत, त्यापैकी कोणतेही 2 लिहायचे आहेत, त्यासाठी गुण 10 आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 5 गुण दिले जातात. त्यामध्ये पहिला आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे 2 घटक स्पष्ट करा. आता भारताचं परराष्ट्र धोरण म्हणजे काय हे थोडक्यात आपल्याला प्रस्तावनेमध्ये लिहायचं आहे, नंतर ते प्रभावित करणारे 2 घटक लिहायचे आहे आणि थोडक्यात समारोप लिहायचा आहे. समारोप म्हणजे अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर आपण लिहिलं आहे असं केल्यास आपल्याला मुद्द्याला प्रत्येक मुद्द्याला मार्क दिल्याप्रमाणे चांगल्या प्रकारे मार्क मिळू शकतात. आता दुसरा प्रश्न आहे, सार्क व ब्रिक्स या प्रादेशिक संघटनेची माहिती लिहा. तिसरा प्रश्न आहे, संरचनात्मक दृष्टीने राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता यामध्ये साधलेल्या समतोलाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. प्रश्न चौथा आहे, जागतिकीकरणाचा सामाजिक आणि सांस्कृतिक घटकावर झालेल्या परिणामाची चर्चा करा. अशा प्रकारे प्रश्न सहावा, 2 लिहायचे यामध्ये, प्रत्येक प्रश्नासाठी 5 गुण राहतील. प्रश्न सातवा आहे, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्याच्या आधारे स्पष्ट करा. सुमारे 150 ते 200 शब्दात लिहा, गुण 10. खाली 2 प्रश्न दिलेले राहतील, त्यापैकी 1 प्रश्न आपल्याला लिहायचा आहे, त्या एका प्रश्नाला 10 गुण असतील. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, भारतातील गरिबी आणि विकास यांची पुढील मुद्द्यांच्या आधारे चर्चा करा. त्यामध्ये मुद्दे आहेत, गरिबीचा पारंपरिक दृष्टिकोन, अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, आत्मनिर्भरता आणि सामाजिक न्याय असणारी समाजवादी पद्धती. आता या प्रश्नाचे उत्तर लिहिताना आपल्याला जे काही मुद्दे दिले आहेत त्या मुद्द्याला अनुसरूनच उत्तर लिहायचं आहे, त्या मुद्द्याचे स्पष्टीकरण त्या उत्तरामध्ये आलं पाहिजे. आणि प्रश्नाची सुरुवात करताना थोडक्यात प्रस्तावना लिहायची आहे. प्रस्तावनेमध्ये भारतातील गरिबी आणि विकास कसा आहे तो लिहायचा आहे, त्यानंतर त्याला आपल्याला 1 मार्क मिळेल आणि प्रत्येक मुद्द्याला 2-2 मार्क, आणि शेवटी आपलं मुद्दे लिहिणं झाल्यानंतर थोडक्यात समारोप लिहायचा आहे, त्याला 1 मार्क. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाला 10 मार्क मिळू शकतात. यामध्ये दुसरा प्रश्न आहे, भारतात सुशासन निर्माण करण्यासाठी तयार केलेल्या पुढील कार्यक्रमांची चर्चा करा. मुद्दे, लोकपाल, ई प्रशासन, माहितीचा अधिकार, नागरिकांचा प्रशासनातील सहभाग. या प्रश्नाचे उत्तर या मुद्द्याला अनुसरून आपल्याला लिहायचे आहे आणि नंतर समारोप करायचा आहे. या देखील यामध्ये सुद्धा प्रस्तावना आणि समारोप आवश्यक आहे. अशा प्रकारे आपल्याला ही राज्यशास्त्राची नमुना प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी अभ्यासली आहे किंवा आपल्याला सॉल्व करायची आहे. आता यामध्ये प्रश्न पहिल्यामध्ये अ ब क ड ई असे विभाग आहेत, त्याला 20 गुण दिले आहेत आपण.
प्रश्न दुसरा अ ब आहे, त्याला 9 गुण आहेत. प्रश्न तिसरा 10 गुण, प्रश्न चौथा 9 गुण, प्रश्न पाचवा 12 गुण, प्रश्न सहावा 10 गुण, प्रश्न सातवा 10 गुण, असा 80 गुणाचा हा पेपर आपण या ठिकाणी पाहला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन सराव पेपर, निबंध, पत्राचे प्रकार आणि स्वाध्याय संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राइब करा. आमचे हे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर कमेंट करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.